कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, या संदर्भात शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांची एक पत्रकार परिषद सुरू आहे. थेट जाऊयात त्या पत्रकार परिषदेत. मंजुरी प्रलंबित आहे. केवळ शिवसेना भाजपचं सरकार, शिवसेना भाजपची सत्ता या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर आहे म्हणून प्रत्येक वेळी शासन हे अडवणुकीचं धोरण या ठिकाणी करत आहे. आमदार बोले बोले सगळ्यांना उत्तर देतो. थांबा, आमदार साहेब बोला. हॉस्पिटल मध्ये जे सांगितलं त्यातील आपल्याला जात नाही ते सांगतो की तिथे जवळजवळ 900 ओपीडी होत दोन्ही ठिकाणी मिळून. असं नाही, या इथे 750 आणि शास्त्रीनगरला आहे. शास्त्रीनगरची परिस्थिती आता तुम्ही पाहिली तर ते आता पूर्णच्या पूर्ण अध्यावत आहे. फिजिशियनसाठी शासनाकडे आपण मागणी केली आहे आणि हे म्हणजे तुम्ही सांगताय टाके घातले जात नाही हे पूर्णच्या पूर्ण चुकीचं आहे. मी परवा स्वतः रुक्मिणी पाहिलं होतं रात्री 1 वाजता एक रुग्ण आला होता त्याला तिथून सायंकाळी हलवलं होतं. असं होऊ शकत नाही. जाऊ आपण तिकडे, आपण जाऊन उभं राहून तिकडे टाके घालायचं काम अरे पण मला बोलू द्या ना. एक मिनिट, त्यांचा मुद्दा झाला का? ऑपरेशन करू आपण. हॉस्पिटलला जागा नाही आणि तिथे मॉल बनत आहेत. जागा सगळ्या होणार. कोणतेही वचन बिनविचाराचं दिलेलं नाही हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. आणि जर का तुम्ही म्हणताय की हॉस्पिटलची अवस्था असेल तर महापौरांनी जे सांगितलं की सरकारने केवळ आमच्याकडे ही महापालिका आहे म्हणून जे अडथळे आहेत ते जर का अडथळे त्यांनी आणले असतील तर तो माणूस किला त्यांनी लावलेला कायम आहे. तुमचा डेसिबल वाढतोय. तुमच्या सगळ्यावरती केस होईल मला नाही माहित. तुमचं डेसिबल वाढतंय. अरे सांगा त्याला बोलू दे ना. पण अरे हो, पण त्याला बोलू दे ना. एक एक बोला म्हणजे ते उत्तर द्यायला बरोबर. मी तिकडे शिवाजी पार्कची जी गोष्ट आहे ती मुंबईत गेल्या होती त्याच्यावरती बोलेल. हिंदी में शिवाजी पार्क कल की जो दसरा रैली थी उसके लिए जो भी आपका सवाल होगा प्रश्न होगा भाई मुंबई में जाने के बाद उसका उत्तर देंगे. नारायण यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे की हा मेळावा नसून शिंगा आहे. उद्धव ठाकरेंचं मातोश्रीवरचं कामकाज मी पाहिलेलं आहे. तिथे टक्केवारी जाऊ दे रे. कोणाच्या मतावरती प्रतिक्रिया द्यायची त्याला पण असतं ना. लायकीचा माणूस पाहिजे तर मी प्रतिक्रिया देईन. अरे मी त्याचं उत्तर मुंबईत देतो ना. मुंबई प्रश्न असा आहे की जर शिवसेनेकडनं असा भंग झाला तर पुढे कोणत्याही राजकीय पक्षाची परवानगी मिळणार नाही. शिवसेनेने खबरदारी घ्या. मी ह्या सगळ्याचं उत्तर मुंबईत येईन. सर, गेल्या 3 निवडणुकांमध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेच्या जी वक्तव्य दिली गेलेली आहे सर्वच पक्षांनी त्यात विशेषतः शिवसेना भाजपाच्या दिली त्याची पूर्तता झालेली दिसायचं. त्यामध्ये प्रत्येक वेळेला रिपीटेड होत हे करायचं. एकच उदाहरण ते आपल्याला देतो. आपण आता म्हणाला हे सगळं चरित्र करण्याच्या बाबतीमध्ये आपण त्याच्या बाबतीतली तरतूद गेल्या 3 वर्षामध्ये म्हणजे जेव्हा रवींद्र चव्हाण साहेब अगदी मान्य आहे. अगदी मान्य. एक मिनिट, तर ती तरतूद आस्ते कमी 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 होत गेलेली आहे. सांगतो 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 सांगतो. नाही, अजिबात नाही. ह्याचं कारण आमच्याकडे महापालिका आहे, राज्य सरकार नाही. आमच्याकडे महापालिका आहे, राज्य सरकार नाही. आणि महापालिकेने एखादी मागणी केल्यानंतर काही वेळेला प्रस्ताव सरकार दरबारी जावे लागतात आणि ते गेल्यानंतर तिकडे जशी आडकाठी होते ती आडकाठी म्हणून मी म्हटलं की तुमच्या लक्षात ती येत नाही. आणि हे स्मारक आहे याला परवानगी सुद्धा सरकार दरबारी अजून प्रलंबित आहे.
आमचं जर का सरकार असतं तर जसं काँग्रेस आणि राष्ट्रवादीने गेल्या दोन निवडणुका झुलतापा दिल्या की अरबी समुद्रात आम्ही शिवरायांचं भव्य स्मारक उभारू, हे असं तोतांड आम्ही कधी केलेलं नाही. आणि म्हणून मी सांगितलं की हे आपलंच, म्हणून मी सांगितलं की त्यांचं मी खास आभार मानतो की त्यांनी लिहिलेलं आहे की युतीचे प्रगती पुस्तक अ दर्जाचे पायथऱ्याच्या ऑफिस कडून मी वाटतो आपल्याला, आणि त्याच्यामध्ये जी कामं राहिलेत ती सुद्धा त्यांनी दिलेली आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासाची स्वप्न दाखवणारे आम्ही स्वप्नो के सौदागर म्हणून इकडे आलेलो नाही. माझ्या हातात हे दिलं तर मी ते करेन, ते दिलं तर हे करेन, या अशा फालतू गोष्टी करायला आम्ही इकडे आलेलो नाही. आमच्या हातात जी काही सत्ता गेली 12 वर्ष 12.5 वर्ष होती त्याचं नेमकं काय झालेलं आहे हे आम्ही लोकांना दाखवून दिलेलं आहे. आम्ही ही कामं केलेली आहेत, ही कामं ह्या गोष्टींमुळे प्रलंबित आहेत, आणि उद्या दणदणीत सत्ता दिल्यानंतर आम्ही पुढची जी वचनं दिलेली कामं आहेत ती करणार म्हणजे करणारच, हेच वचन मी द्यायला इकडे आलो होतो. आपण सगळेजण आलात आणि आपला संवाद चांगला झाला त्याच्याबद्दल आभारी आहे आणि सहकार्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी युतीचा वचननामा जो आहे तो शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे आणि त्याचबरोबर भाजपचे नेते विनोद तावडे यांच्या उपस्थितीत आज हा वचननामा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यात युतीनं केलेल्या कार्याचा जो लेखाजोखा आहे, गेल्या 12 वर्षातला लेखाजोखा आहे, तो तिकडे देण्यात आला. वचननामा जो आहे तो बिनविचारी नाही असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जे स्थानिक प्रश्न आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त लक्ष देऊ असं उद्धव ठाकरे म्हटलेले आहेत. अनेक मुद्द्यांना त्यांनी आज हात घातलेला आहे. यावर आपण अधिक बोलूया. आपला रिपोर्टर विनय म्हात्रे सध्या आपल्याबरोबर आहे. विनय, नेमके कोणत्या अजून मुद्द्यांना उद्धव ठाकरेंनी हात घातला? सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी उद्धव यांनी स्पष्टपणे सांगितलेलं की जो काही कामकाज झालेला आहे तो पूर्णपणे झालेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्षाचा जो कामकाजाची वेळ त्यांना मिळाली होती, जी सत्ता होती त्यांच्याकडे, त्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीने काम केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. काही प्रमाणात काहीशी कामं राहिली गेलेली आहेत, मात्र तरीही ती कामं ही लवकरात लवकर पूर्ण होईल. पण सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की जो काँक्रीटीकरणचा रस्ता जो आहे कल्याण डोंबिवलीला जोडणारे जे मोठे रस्ते आहेत ते सगळे रस्त्यांवरती काँक्रीटीकरण केलं जाईल. त्याचबरोबर रेल्वेचा जो मार्ग आहे ते रेल्वे मार्गांच्या सलग त्याला जोडून एक दुसरे रस्ते तयार केले जातील असे एक महत्वाचे निर्णय या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वचननाम्यामधून त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. आणि पुन्हा एकदा जो काही फंड उभा करून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कामकाज होणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बरं विनय, रस्ते असतील किंवा रेल्वे मार्ग असतील यांच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे बोलले, पण जेव्हा पत्रकारांनी हॉस्पिटलचा विषय समोर काढला तेव्हा त्यांच्या आमदारांना उत्तरं देता आली नाही, तेव्हा त्यांची तारांबळ उडालेली आपण पाहिली, पण त्यावर उद्धव ठाकरे यांनी अक्षरशः विषय मारून नेला असं म्हणावं लागेल. विनायक, सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे यांनाही याची स्पष्टता आहे, याची एकंदरीत जी काही परिस्थिती आहे त्याची पूर्णपणे जाणीव आहे. शहरातल्या रस्त्यांवर खड्डे असतील, आरोग्याची सेवा असतील, या सगळ्या गोष्टीचा बोजवारा उडावला याची जाणीव त्यांना पूर्णपणे आहे. त्याच दृष्टीने हा वचननामा त्यांनी इकडे या ठिकाणी सादर केलेला आहे. आता मात्र याची जाणीव झाल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की येत्या 5 वर्षामध्ये जी उरलेली कामं आहेत ते आम्ही पूर्ण करू असं हे जेव्हा सांगितलं जातं याचा अर्थ असा होतो की काही कामं या ठिकाणी उरलेली आहेत, जी राहिलेली आहेत हीच कामं नव्याने आपण पुन्हा एकदा करू. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणून त्यांनी सांगितलं की रस्ते असतील, आरोग्य सेवा असतील, ट्रान्सपोर्ट असतील, हे सगळ्या सेवांकडे देण्याचं लक्ष आणि वचननाम्यामध्ये ते नमूद केलेलं आहे, जेणेकरून आता मतदारांना जी काही उरलेली कामं असतील ती पूर्ण करून देण्याचं त्यांनी त्यामध्ये म्हटलंय. विनय, बरं, उरलेली कामं पूर्ण लवकरात लवकर होतील असं आश्वासन दिलेलं आहे. वचननामा जो आहे शिवसेनेचा भाजपचा तो त्यांनी आज जाहीर केलेला आहे. धन्यवाद विनय या संपूर्ण एकूण माहिती संदर्भात. वळूया पुढच्या बातमीकडे. नंतर दुपारच्या बातम्यात आपण इकडे एक ब्रेक घेऊयात. पहा फक्त आयबीएन न्यूज.